नमस्कार. आजचा दैनिक गोमंतक तुम्ही सगळ्यांनी वाचला असेल याची मला खात्री आहे, पण त्यातील काही महत्त्वाच्या बातम्या घेऊन मी तुमच्यासमोर आलो आहे. आजची पहिली बातमी म्हणजे ताळगाव पंचायतीने स्वखर्चाने उभा केलेला 5 टन ओला कचरा प्रक्रिया प्रकल्प कार्यान्वित झाला असून आणखीन एक 5 टन कचरा प्रक्रिया प्रकल्प उभारण्यात येणार आहे. त्यामुळे सध्या 2 ते 3 टन कचरा साळगाव येथील कचरा प्रकल्पात पाठवण्यासाठी येणारा खर्च वाचणार आहे. राज्यात कळंगूट पाठोपाठ ताळगाव पंचायत ही सर्वात जास्त महसूल प्राप्त करणारी पंचायत म्हणून ओळखली जाते. या पंचायतीचे कामकाज सध्या मल्टीपर्पज हॉलमधून चालत असून स्वतःची इमारत बांधण्यासाठी पंचायतीने जागाही आरक्षित करून ठेवली आहे. आमदार जेनिफर फोन्सेरात यांनी सरकारी पातळीवर इमारतीसाठीच्या सर्व प्रक्रिया पार पडल्या असल्या तरी प्रत्यक्षात ते काम कधी सुरू होणार असा प्रश्न ताळगाववासियांना पडला आहे. आरोग्य तसेच स्वच्छतेची काळजी घेत पौष्टिक आहार एकाच ठिकाणी ग्राहकांना उपलब्ध व्हावा यासाठी वाळपई शहरात असलेल्या फूड स्ट्रीटचे लवकरच स्वरूप बदलणार आहे. राज्य सरकारतर्फे मुरगाव आणि वाळपई या 2 ठिकाणी हा प्रकल्प राबवण्यात येत आहे. राष्ट्रीय आरोग्य अभियानाअंतर्गत 78,97,000 रुपये खर्च करून हा फूड स्ट्रीट उभारण्यात येणार आहे. कांद्याची आवक घटल्याने घाऊक बाजारात 40 रुपये प्रति किलो मिळणारा कांदा 80 रुपये किलोपर्यंत गेला आहे. जर कांद्याची आवक अशीच राहिली तर प्रति किलो 100 रुपयापर्यंत दर होण्याची शक्यता भाजी विक्रेत्यांनी वर्तवली. सध्या राज्यात कांद्यासहित इतर भाज्यांचे दर देखील वाढलेले आहेत. ते दर असे: भेंडी 40 रुपये किलो, कोबी 30 रुपये किलो, गाजर 40 रुपये किलो, हिरवी मिरची 60 रुपये किलो, कांदा 80 रुपये किलो, बटाटा 31 रुपये किलो, टोमॅटो 20 रुपये किलो, तर लिंबू 5 रुपयांना 1 असे हे आजचे दर आहेत. तर या होत्या आजच्या महत्त्वाच्या बातम्या. जर तुमच्याकडे अशा प्रकारच्या बातम्या असतील तर त्या आमच्यासोबत नक्की शेअर करा. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुमच्या आवडत्या गोमंतक टीव्हीच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तुम्ही पॉझिटिव्ह राहा आणि इतरांनाही पॉझिटिव्ह ठेवा. धन्यवाद.